उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। नमस्कार। हे दृश्य तुम्ही ऐकत असाल किंवा पाहतही असाल, हे सावंतवाडीतलंच आहे आणि सावंतवाडीचं हृदय म्हणून ज्याला संबोधलं जातं तो हाच मोती तलाव आहे। आणि हा संपूर्ण मोती तलावाचा परिसर अगदी सायंकाळच्या वेळेत प्रत्येकालाच आपलंसं करतो। याच तळ्याच्या काठावर बसून कविवर्य केशवसुतांनी संध्याकाळ ही कविता सुद्धा लिहिली होती। त्यामुळे मोती तलाव आणि तलावाचा काठ याचं एक विशेष नातं, एक विशेष महत्त्व हे सावंतवाडीकरांच्या जीवनात आहे। आज विषय असा आहे की या तलावाच्या सौंदर्याला कुठेतरी बाधा निर्माण होते असं वाटू लागलं आहे। गेले अनेक महिने तुम्ही समोरच्याच ठिकाणी पाहत असाल तर गाळ उपसा करण्यात आला होता। अनेक वर्ष हा गाळ तलावाच्या आतमध्ये आहे आणि तो उपसला जावा याच्यासाठी मागणी केली गेली होती। आणि ज्यावेळी जूनमध्ये नवं सरकार आपल्या महाराष्ट्रात स्थापन झालं होतं, तारीखही माझ्या मते 30 जून रोजी एकनाथ शिंदेंनी शपथ घेतली होती आणि त्याचवेळी मोती तलावाचा हा समोरचा काठ आहे तो कोसळला होता। आणि त्यानंतरच्या काळात हे बांधकाम करण्यासाठी कोट्यवधीचा खर्च केला गेला, पण गाळ तसाच राहिला। त्यानंतरच्या काळात शिक्षण मंत्री आणि इथले स्थानिक आमदार दीपक केसरकर यांनी गाळ काढण्यासाठी ही स्वच्छता मोहीम राबवण्यासाठी संपूर्ण जे तलावाचं पाणी आहे ते आटवण्याच्या सूचना आणि गाळ काढण्यासाठीच्या सूचना दिल्या होत्या। आणि त्यानंतर हे पाणी आटवलं गेलं, पण गाळ अद्यापपर्यंत काही काढला नव्हता। अखेर कालच या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला आहे। समोरच बापूसाहेब महाराजांच्या शिवरामराजेंच्या पुतळ्यासमोर तुम्ही पाहत असाल तर जी माती दिसते त्याच ठिकाणावरनं मशिनरीज आहेत त्या हा गाळ अगदी तलावाच्या काठावरनं काढणार आहेत। त्यामुळे जशी परिस्थिती समोर निर्माण झाली आहे तशीच जो दगडी बांधकामाचा मोती तलावाचा काठ आहे त्या ठिकाणी पण निर्माण होण्याची शक्यता आहे। आणि आज या मोहिमेबद्दल किंवा हा जो गाळ काढणार आहे याबद्दल सावंतवाडीकरांना काय वाटतं? कारण या मोती तलावाच्या काठावर सावंतवाडीकर रोज बसतात। या मोती तलावाच्या काठावर मी जसं म्हटलं की केशवसुतांनी संध्याकाळी कविता लिहिली, याच मोती तलावाच्या काठावर बसून लिहिली। याच मोती तलावाच्या काठावरनं अनेक साहित्यिक निर्माण झाले, अनेक चित्रकार निर्माण झाले, अनेक डॉक्टर, प्राध्यापक, वकील सर्वजण एक विरंगुळा म्हणून याच मोती तलावाच्या काठावर येतात। आणि केशवसूत कट्ट्यावर ही सगळी ज्येष्ठ मंडळीसुद्धा रोज येत असतात। आता आपण त्यांच्याचकडे जाणार आहोत, कारण या मोहिमेबद्दल त्यांना काय वाटतं। सर, ही आता जी मोहीम राबवली जाते, तुम्ही इथे रोज येता, विशेष म्हणजे इथली स्वच्छतासुद्धा तुम्ही स्वतः करतात, आम्ही पण पाहिलेलं आहे। आज जेव्हा मोती तलावाचा गाळ काढला जाणार आहे, अगदी पावसाला काही दिवस शिल्लक राहिलेला आहे, थोडासा उशीर झाला आहे, तुम्हाला काय वाटतं एक सावंतवाडीकर म्हणून या मोहिमेबद्दल? मला आनंद आहे की अखेर त्यांनी गाळ काढण्याचा सुरू केलेला आहे, याच्यात मला खूप आनंद वाटतो। आणि त्यांनी लवकरात लवकर गाळ काढून मोती तलावाचं सौंदर्य वाढवावं असं आम्हाला वाटतं। पण सर, मागे आपण पाहिलं गाळ काढत असताना समोरचा जो मोती तलावाचा काठ होता तो काठ कोसळला। चुकीच्या अभियंत्यांनी चुकीच्या पद्धतीनं गाळ काढल्यामुळं अगदी ज्या कठड्याच्या समोरच खणलं तिथे पाणी निर्माण झाला आणि तो पूर्णपणे तलावाचा काठ खचला। आज तिथे सिमेंट कॉन्क्रीटचा काठ आपल्याला दिसतोय। तर अशीच परिस्थिती भविष्यात इथे निर्माण होऊ शकते। सौंदर्याला तलावाच्या कुठेतरी बाधा येते असं वाटत नाही, कारण गेली आत्ता नाहीच म्हटलं तरी हा तलावाचा काठ स्थापन होऊन जवळजवळ 150 वर्ष होत आली। बरोबर आहे, एकदा चूक झालेली आहे, ती चूक त्यांनी वेळी सुधारावी आणि अशा प्रकारची व्यवस्था होऊ नये पुढे अशी काळजी घ्यावी। नक्कीच, धन्यवाद। सर, तुम्ही पण नेहमी तलावाच्या काठावर असता, अगदी फिरतही असता, एक वेगळं आणि आनंददायी असं वातावरण इथे असतं, थोडासा विरंगुळाही मिळतो आणि मनालाही समाधान वाटतं। आज गाळ काढताना चांगली मोहीम आहे खरं तर, पण थोडासा उशीर झालेला आहे, पावसाळा जवळ आलेला आहे, प्रशासनाने थोडं लवकर काम करणं गरजेचं होतं। तुम्हाला काय वाटतं या मोहिमेबद्दल?
खरं तर सांगायचं तर हे सावंतवाडीचं तळं की नाही, हा सावंतवाडीचा प्राण आहे. आणि त्याला तसं ठेवणं हे नागरिक म्हणा, कोण लोकप्रतिनिधी असणं म्हणा, यांचं एक काम आहे. पण बऱ्याचदा होतं कसं, बैल गेला आणि झोपा गेला असला प्रकार होतो का. त्यामुळे थोडंसं काम हे सुरू झालं आहे, अवेळी झालं आहे, पण देर आहे दुरुस्त आहे. आता किती होईल तेव्हा होईल, लक्षात ना. थोडंसं फील होतं, पण आम्ही हतबल असतो. काय सावंतवाडीचे नागरिक काय म्हणून सांगणार, भारतात जाऊन भेटणार, सांगणार, मग केव्हा तरी 10-20 वेळा त्यांच्या कानी कपाळी ओरडल्यानंतर त्यात थोडासा बदल होणार, तोपर्यंत काळ निघून जातो का. तर झालं ठीक आहे का. हा गाळ देखील मी खरं म्हटलं तर आता तळ्यात पाणी नाही आहे का, आणि तळ्यात पाणी असलं की त्याचा फायदा इथल्या नागरिकांच्या त्या विहिरींना होतो. आता सध्या बहुतेक विहिरी आटलेल्या आहेत, कारण का तळ्यातलं पाणी नाही. तर आताही एक संधी दुसरी एक होती, इथला जर गाळ काढला असता आणि तो विकला गेला असता, त्याची पातळी जरा थोडी खाली गेली तर पुढच्या पावसाळ्यात ना भरपूर पाणी आलं असतं आणि त्याचा नागरिकांना आपण पाहतोय अगदी हॉस्पिटलच्या समोरचा जेव्हा कठडा कोसळला होता त्याचवेळी हे काम होणं गरजेचं होतं. आता बरोबर बोललं ना, यू आर राईट. म्हणजे खरंच बरोबर. आणि दुसरा भाग असा आहे त्यात, मुळात म्हणजे अगदी छोटं लहान मुलं देखील सांगेल, तिथं JCP त्या फुटपाथवरून जे घुसवणं ना, काय हे काय JCPचं वजन काय किंवा का आता कोण टेक्निशियन होता, त्याच्यामुळे आधी पहिल्यांदा तो काट पडला. इथे तीच चूक केलेली आहे, काय वेगळी केलेली नाही. आता ती फुटपाथ संपूर्ण बांधली पाहिजे, समजलं ना. म्हणजे ह्या ज्या काही गोष्टी आहेत ना, मला काय त्याचे असं ते झालेलं आहे. आम्ही हतबल मानतो, तुम्ही आमची दखल घेता. माझ्यासारख्याला कळतं ते अभियंत्यांना का कळू नये. बरोबर, आता बरोबर बोललं. म्हणजे पण आता आम्ही त्यांच्यावर कसं बोलायचं, कारण आम्ही साधी सामान्य किंवा तळागाळातली माणसं. एखाद्या अभियंत्याला हे असं सांगायचं त्याचा इगो दुखवणार, एखाद्या लोकप्रतिनिधीला सांगायचं म्हणजे त्याचा इगो दुखवणार. याची डोळा पाहायचं, असं आहे. होईल पाहायचं आणि बोलायचं एवढंच. तुम्हाला काय बोलायचं होतं? ते म्हणजे अनेक वर्षापूर्वी असा गाळ काढलेला गेलेला होता, पण तो रोजगार हमी योजनेखाली काढला गेला. त्याच्यामुळे अनेक मजुरांना रोजगार मिळाला. त्या पद्धतीनं इथे सजेशन पण दिलेली होती, त्या पद्धतीनं काढा, लोकांना काम मिळेल आणि गाळ पण ठराविक लेवल त्यांना दिली होती. एवढं तुम्ही खणायचं आणि तेवढी माती बाहेर घ्यायची. हा आता कसं होतं हे तुम्ही हे यांनी सांगितलं सगळं, हे असे प्रॉब्लेम निर्माण होतात आणि सगळं काम तिथंच राहतं. नक्कीच. म्हणजे ही साधारण 25-30 वर्ष झाली असतील या घटनेला. झाली. आणि त्यावेळी याच तळ्याच्या म्हणजे जेव्हा ते आटवलं होतं तिथेच क्रिकेटच्या मॅची पण भरल्या, जत्रा पण भरली होती. असं सगळं होतं. त्यावेळी हा गाळ नेमका कसा काढलेला, कारण आताही जो प्रश्न आहे नाही तो गाळ असाच म्हणजे रोजगार आम्ही मॅन्युअलीच काढला गेला. सगळे काढून भरून तो पाठवला गेला. परत मशिनरीचा वापर तेव्हा नव्हता. आणि मध्ये ज्याच्या दत्तरामोळकरच्या कारकिर्दीत टाटाने हे सगळं मागितलं होतं. आम्ही फार पूर्वी आम्ही गाळ सगळा घेऊन जातो आणि सगळा तलाव तुम्हाला सुशोभित करून देतो. त्यावेळीच्या लोकांनी त्याचं इम्पॉर्टंट त्यांना त्यावेळी कळलं नसतं. आता सोडून द्या ही गोष्ट वेगळी. तर ते हा गाळ म्हणजे किती उपयुक्त आहे. मी पुढे हा गाळ खपू शकतो, कारण हे सगळं हेच आहे ना. विकत घ्यायला गाळ विकत घ्यायला, कारण चुकी काय ती तेवढ्या गाळातनं तुमचं काम होईल. हा काम होणार. बरोबर. आपल्यासोबत घोटसकर सर पण आहे. मुळात माझा मुद्दा एकच आहे की जो आमचा सर्वसामान्यांचा निधी असतो, जो आपण कर स्वरूपात देतो, समोरच्याच त्या एवढ्याशा संरक्षक भिंतीसाठी कोट्यवधी रुपये आज खर्च केले गेलेले आहेत. आणि दुसरीकडे आता गाळ काढत असताना पुन्हा तीच चूक होईल असं मला वाटतं, किंवा तुमच्यापैकी बऱ्याच जणांना वाटलं. तर हे कितपत योग्य आहे सावंतवाडीकर म्हणून तुम्हाला काय वाटतं? नाही, ते मागचा जो प्रकार होता तो खरोखरच साफच चुकीचा होता. त्याच्यामागे कोणाचं त्याच्यामागे प्लॅनिंग होतं, काय होतं, हा एक संशोधनाचा विषय आहे. परंतु ती चूक आता होणार नाही असं वाटतंय, कारण इथे आता रॅम्प बनवलेला आहे आणि त्याप्रमाणे तो खाली उतरून तो आता गाळ काढण्याचं काम होईल असं वाटतंय. पण पुन्हा तीच गोष्ट आहे की आज सकाळपासून मी बघतोय तो जे काय मशिनरी आणलेली, जो का प्रोक्लेम वगैरे तो सकाळपासून कोणाची वाट बघतो माहिती नाही आहे. तो सकाळपासून अजून तिथेच आहे. कदाचित उद्घाटनाची वाट बघत असतील की मला माहिती झालं, काल शुभारंभ झालेला आहे, तरी पण अजूनपर्यंत तो खाली उतरलेला नाही आहे. पाऊस तोंडावरती आहे. अशावेळी ते काम लवकरात लवकर व्हावं. पण ठीक आहे, एकंदरीत काय आपण असं म्हणू की देर है अंधेर नाही है. त्यामुळे जास्तीत अंधार होण्याच्या अगोदर हे एकदा काम झालं तर बरं होईल आणि ते व्हावं अशी इच्छा आहे. नक्कीच. तुम्ही ज्येष्ठ आहात त्यामुळे सावंतवाडी तुम्ही पाहिलेली आहे, अनुभवलेली आहे. एक तलावाचं जे सौंदर्य आहे हे आजूबाजूच्या लाईटिंगमध्ये नाही आहे किंवा ह्याच्यामध्ये नाही. इथलं जे वातावरण आहे
किंवा मोती तलावाचा जो काठ आहे, अगदी दगडी जे बांधकाम आहे, त्यात खरं मोती तलावाचं सौंदर्य दडलं आहे. पण समोरचा जर काठ बघितला तर तेवढाच आता दगडी बांधकाम शिल्लक राहिलं आहे, त्यातल्याही काही दगड सुटत आहेत. आणि आपण जेव्हा राजवाड्याच्या परिसरापासून अगदी गार्डनपर्यंतचा आता परिसर पाहिला तर सगळं सिमेंट कॉन्क्रीटच दिसतंय. सौंदर्य तलावाचं कुठेतरी हरपतंय. नक्कीच हरपतंय, प्रश्नच नाही. ते दगडी बांधकाम होणं गरजेचं होतं, परंतु आत्ता कदाचित त्याला काही इतर टेक्निकल विषय असतील, मला कल्पना नाही, पण दगडी बांधकामच खरोखरच असायला पाहिजे होतं, कारण तेच खरं सौंदर्य आहे. आणि भरलेला तलाव हा सावंतवाडीकरांना बघायला लवकरात लवकर मिळून तो तशी मिळावा अशी एक इच्छा आहे. आणि हे जे झालेलं आहे ते तुम्ही म्हणता त्याप्रमाणे बरोबर आहे की हे सिमेंट कॉन्क्रीटचं जे तिकडे आत्ता बंधारे घातलेले आहेत ते धरणासारखे वाटत आहेत, तो तलाव वाटत नाही. त्यामुळे तो एक चांगला दगडी असा त्याचा असं निदान त्याच्यावर निदान ड्रॉइंग करून तरी दगडी दिसेल असं काहीतरी करावं अशी एक आपली अपेक्षा आहे. नक्कीच, धन्यवाद. सावंतवाडीतल्या ह्या काही ज्येष्ठ नागरिकांच्या प्रतिक्रिया आपण ऐकल्या. मी तुम्हाला मुद्दामून हे इथलं निसर्ग सौंदर्य दाखवू इच्छितो की संध्याकाळच्या वेळेला हा मोती तलावाचा काठ आणि आमची सावंतवाडी नेमकी कशी दिसते हेच या फ्रेममधनं तुम्ही अनुभवत असाल, तुम्ही पाहत असाल. इथे सुटणारा वारा, पक्ष्यांचा किलबिलाट आणि नागरिकांची असणारी गर्दी, पण या गर्दीतही असणारी शांतता हीच खूप काही या ठिकाणी सांगून जाते. समोरच जो नरेंद्र डोंगर दिसतोय, या नरेंद्र डोंगरावरचं जे पाणी आहे ते खालच्या भागात येत असतं. सावंतवाडीची साधारणतः भौगोलिक रचना पाहिली तर सावंतवाडी शहर हे चहूबाजूंनी उंचावर असणारं एक शहर आहे. आणि त्याच्यामुळे 1874 सालामध्ये ब्रिटिश राजवटीत हा मोती तलाव स्थापन करण्यात आला होता, बांधण्यात आला होता. आणि जे पाणी आहे ते पाणी साठवून ठेवलं जावं, या तलावामध्ये ते साठलं जावं आणि इथल्या आजूबाजूच्या ज्या विहिरी आहेत त्यांनाही बारमाही पाणी राहावं, त्या विहिरी आटू नये याच्यासाठी ही एक केलेली त्यावेळची योजना होती. आणि त्यानंतर सावंतवाडी नगर परिषदेच्या माध्यमातून या मोती तलावाच्या काठाच्या सौंदर्यासाठी, तो तलाव काठ टिकण्यासाठी, इथल्या नागरिकांना सायंकाळच्या वेळेत बसण्यासाठी इथे योजना केली होती. तलाव काठ अगदी चहूबाजूनी उभारला होता आणि समोर जो तुम्हाला दिसतोय तो पूर्णपणे दगडी बांधकाम असणारा तलाव काठ आहे. तो अगदी कोर्टापर्यंतचा जो भाग आहे आणि राजवाड्याच्या त्या समोरच्या पर्यंतचा भाग हा आजही दगडी बांधकाम असलेला भाग आहे. परंतु दुर्दैवानं किंवा 150 वर्ष आत्ता होतील या मोती तलावाला, आणि या 150 वर्षानंतर जो दगडी बांधकाम असणारा काठ आहे तो खचला आणि सिमेंट कॉन्क्रीटचा काठ हा तयार झालेला दिसतोय. आणि त्यामुळे जे खरं सौंदर्य मोती तलावाचं आहे ते कुठेतरी हरपत चाललं आहे असं म्हणावं लागतंय. आज आपण समोर पाहतोय, समोर मशिनरी आलेली आहे. शिवरामराजेंच्या पुतळ्याच्या या ठिकाणावरनं हा गाळ काढला जाणार आहे. गाळचा मोहीम ही सुरू केली जाणार आहे. परंतु पावसाळा जवळ आल्यामुळं थोडासा नाराजीचा जो सूर आहे तो नागरिकांकडनं पण दिसत आहे. कारण समोर ज्यावेळी संरक्षक भिंत, संरक्षक कठडा कोसळला होता त्यावेळी कोट्यावधी रुपये त्याच्या बांधकामासाठी खर्च करण्यात आले. त्याचवेळी संपूर्ण गाळ काढणं अपेक्षित होतं, मात्र तो काढला गेला नसल्यानं थोडीशी नाराजी या ठिकाणी व्यक्त होते. एकंदरीतच आज आपण पाहतोय तर गाळ काढणं ही पण तेवढीच महत्त्वाची बाब आहे, तेवढीच आवश्यक बाब आहे. पण हे होत असताना जी चूक मागच्या वेळी हॉस्पिटलच्या समोरच्या भागात झाली ती चूक पुन्हा एकदा या ठिकाणी होऊ नये याच्यासाठी प्रशासनानं, बांधकाम विभागानं विशेष लक्ष देणं आणि विशेष योजना राबवणं गरजेचं आहे. कारण हा तलावाचा काठसुद्धा एवढा भक्कम नाही आहे. मोठ्या मशिनरी जिथे आल्या आणि मोठ्या गाड्या इथे आल्या तर हा काठसुद्धा कोसळू शकतो आणि पुन्हा एकदा जी परिस्थिती समोरच्या भागाची झाली आहे ती परिस्थिती या भागाची सुद्धा होऊ शकते. आज पाहिलं तर 150 वर्षानंतर अगदी अर्धा तलाव हाच दगडी बांधकामानं या ठिकाणी राहिलेला आहे. सावंतवाडीचं सौंदर्य, सावंतवाडीचं हृदय हे मोती तलाव आहे
आणि त्या मोती तलावाचं संवर्धन होणं हे पण तेवढंच गरजेचं आहे. इतर सगळ्या गोष्टी राबवत असतानाच काही उर्वरित भागात जे दगडी बांधकाम आहे तो काठ किंवा ते दगड आज कुठेतरी झिजताना दिसत आहेत किंवा तो काठसुद्धा डळमळीत होताना दिसतोय. अशा वेळी प्रशासनाच्या माध्यमातून त्याकडेही लक्ष देत जे खरं मोती तलावाचं सौंदर्य आहे, मोती तलावाचं सौंदर्य ज्या गोष्टीमध्ये दडलेलं आहे ते सौंदर्य जपणं ही सुद्धा काळाची गरज आहे. विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.